दक्षिण गोवा। आज या ठिकाणी समस्त हिंदुत्ववादी संघटना आणि संप्रदाय यांच्या वतीने राष्ट्रीय हिंदू आंदोलनाचे आयोजन करण्यात आले आहे। आज या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सरकारकडे मागणी करतो आहोत की अलीकडेच 15 ऑगस्टच्या दिवशी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाल किल्ल्यावरील भाषणामध्ये एक प्रमुख मुद्दा या ठिकाणी उपस्थित केला। तो म्हणजे या देशामधील जी गंभीर समस्या आहे तर ती म्हणजे या देशामध्ये असलेली लोकसंख्या, या लोकसंख्येचा विस्फोट। त्या अनुसरून आज या ठिकाणी आम्ही सरकारकडे मागणी करतो आहोत की या समस्येचा निराकरण करण्यासाठी संपूर्ण देशभरामध्ये समान नागरी कायदा लागू करण्यात यावा। आज देशामध्ये बघतो की जी सार्वजनिक ठिकाणं आहेत, जसे की हॉस्पिटल आहे, रेल्वे स्टेशन आहे, ज्या ठिकाणी आपण जातो त्या ठिकाणी प्रचंड गर्दी आहे आणि या गर्दीच्या ठिकाणी आज सर्वसामान्य लोकांना मूलभूत गरजा देखील घेताना त्या ठिकाणी संघर्ष करावा लागतो। अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आज एका बाजूला हम दो हमारे दो अशा प्रकारच्या देखील घोषणा केल्या जातात, परंतु या घोषणा केवळ हिंदूंसाठीच आहेत का असा देखील अनेकांना प्रश्न पडतो। त्याच जोडीला आज देशामध्ये जवळजवळ 5 कोटीपेक्षा अधिक बांगलादेशी घुसखोर मुसलमान देशामध्ये अवैधपणे राहत आहेत। त्याचबरोबर 40,000पेक्षा अधिक रोहिंग्या मुसलमान ते देखील आज अवैधपणे राहत आहेत आणि यांच्यात भरीला भर म्हणून आज देशामधला विसाची मुदत संपून देखील कित्येक पाकिस्तानी नागरिक देखील भारतामध्ये आज अवैधपणे राहत आहेत।